गाईज हा आहे रिअलमीचा 9 Pro Plus खास मोबाईल एकदम. हा तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवतो की दिसतो कसा, फर्स्ट लुक, काय फीचर्स, हायलाईट. तर चला अनबॉक्सिंग करू, गडबड करू. हा आहे रिअलमीचा 9 Pro Plus. जबरदस्त मोबाईल एकदम. याच्यासोबत सुपर डार्ट चार्जर येतं. जबरदस्त चार्जर आहे, फास्ट चार्जिंग आहे. टाईप सीची केबल येते, बाकी काय येत नाही. मोकळा बॉक्स येतो. याच्यात 3 वेरियंट येतात, 6128, 8128 आणि 8256. 3 वेरियंटचे 3 प्राईज आहेत. 29,256 128 GB, 8 128 27,000 आणि 25,000ला 6 GB 128 GB. याला कॅशबॅक ऑफर्स पण भरपूर असतात. दर महिन्यात चेंज होतात, प्रत्येक महिन्यामध्ये. कधी 4,000 कॅशबॅक, कधी 5,000, कधी 3,000, 2,000. त्या कंपनीच्या गोष्टी, त्या कसा कॅशबॅक त्यांना द्यायचा त्या गोष्टी अवलंबून असतात. याला डायमेन्सिटीचं प्रोसेसर देते. डायमेन्सिटी 920चं प्रोसेसर देते. याला जबरदस्त परफॉर्मन्स देणारं प्रोसेसर आहे. 58 आणि 2 मेगापिक्सलचा रिअर कॅमेरा देते कंपनी. याला 16 मेगापिक्सलचा फ्रंट कॅमेरा आहे. इन डिस्प्ले फिंगरप्रिंट स्कॅनर आहे. डिस्प्लेमध्ये फिंगरप्रिंट मिळतं. याला 6.4 इंचाची फुल HD प्लस ॲमोलेड डिस्प्ले स्क्रीन आहे. याची 4500 mAhची बॅटरी आहे. जबरदस्त बॅटरी बॅकअप आहे. 65 वॅटचं डार्ट चार्जर आहे. फास्ट चार्जिंग होतं. 20 मिनिटात बॅटरी फुल होईल तुमची 0 to 100. तर लवकर हा गडबड करून मोबाईल तुम्ही खरेदी करू शकता. माऊली मोबाईल शॉप, बीड किंवा डिकार्टो मोबाईल स्टोर, तळेगाव, दाभाडी, पुणे किंवा बीडमधून कुठूनही. तर गडबड करा गाईज, हा मोबाईल खरेदी करा. या मोबाईलसोबत तुम्हाला हँडसेट, ॲडॅप्टर, USB केबल, इम्पॉर्टंट इन्फॉर्मेशन बॉक्स मिळतो. याच्यामध्ये वॉरंटी कार्ड मिळतं, क्विक गाईड मिळतं, सिम इजेक्टर टूल मिळतो, स्क्रीन प्रोटेक्टर फिल्म मिळते. तर हा मोबाईल खरेदी करा. माऊली मोबाईल शॉप, बीड किंवा डिकार्टो मोबाईल स्टोर, तळेगाव, दाभाडी. गडबड करा.